आंतरराष्ट्रीय पर्यटन स्थळ गोव्यात आहे. गोवा म्हटलं की बीच, गोवा म्हटलं की बिअर वगैरे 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 खूप काय सगळं आठवत असतं. पण मी तुम्हाला ही एक वेगळी सर्व्हिस गोव्यामध्ये सुरू झालेली आहे आणि तिची माहिती देण्यासाठी इथं आलेलो आहे. मी खरं तर रिपोर्टर आहे. हेल्मेट घातलं त्यामुळं खरं तर कन्फ्युजन होणं स्वाभाविक आहे. मात्र मी आता ही जी वेगळी सर्व्हिस आहे, ही सायकल सर्व्हिस आहे, ई-सायकल सर्व्हिस आहे आणि ती तुम्हाला नक्की काय आहे हे समजून सांगण्यासाठी माझ्याबरोबर समर्थ आहे. आणि समर्थ, मला एक्झॅक्टली माहिती पाहिजे की ही एक वेगळी सर्व्हिस आहे, याच्यामध्ये तुम्ही कल्चर दाखवता, निसर्ग दाखवता, तुम्ही हे जे सायकलिंगचं ॲडव्हेंचर आहे ते दाखवता, नक्की काय आहे कन्सेप्ट? तो V-Live is India's first electric vehicle tourism experience. Why? Because 2018 में हमने जब गोवा में शुरू किया, we started in partnership with Goa Tourism Development Corporation (GTDC). GTDC उन्होंने हमें सपोर्ट किया. उन्होंने कहा कि हमें सस्टेनेबल टूरिज्म प्रमोट करना है और हम ये कॉन्सेप्ट उनके पास लेके गए. तो उन्होंने हमें बोला की वी शुड लॉन्च दिस अक्रॉस गोवा. तो 2018 मध्ये आम्ही लॉन्च केलं आणि हा जो एक्सपिरियन्स आहे तो एकदम वेगळा आहे. कारण आम्ही नॉर्मल साईट सीइंग गोवा दाखवत नाही, आम्ही नॅचरल रिअल गोवा दाखवतो. त्याच्यात आम्ही काय करतो की तुम्हाला आयलंड्स, गाव, कोणाच्या घरी त्यांचं जेवण, त्यांचे राहणसहान कशी आहे ते सगळं दाखवतो. आणि कोण दाखवतो तुम्हाला? कोणी गाईड नाही दाखवत. जो माणूस तिकडे राहतो, त्या गावचा माणूस असतो, तो तुम्हाला दाखवतो. आणि हे सगळं तुम्ही एक इलेक्ट्रिक सायकलवर करता, म्हणजे तुम्हाला काही त्रास होत नाही, श्रम नाही, घाम नाही. सो एकदम ते जास्त म्हणतो. सायकल म्हणले की घाबरायला कुठे होतं की एकतर काही मुलं ही किंवा काही जे थोडेसे वृद्ध झालेले आहेत त्यांना ही सायकल म्हणली की अरे बाबा सायकल नाही मी चालवू शकणार नाही. पण ह्या सायकली वेगळ्या आहेत, ह्या पोल्युशन फ्री आहे, तिथे प्रदूषणाचा इश्यूच नाही, पण शिवाय ह्या इलेक्ट्रिक आहे. त्यामुळं तो एक अनुभव, तो या सायकलचा प्लस पॉईंट आहे. आणि या सेवेचं सध्याचं काय स्वरूप आहे? कुठं कुठं तुम्ही अशा प्रकारची सेवा सुरू केली आहे? कुठेतरी गोव्यात पहिल्यांदा सुरू केली होती यांनी ही सेवा आणि ती देशात पहिल्यांदा होती. करेक्ट. आणि आता तुम्ही कुठे आहात नक्की? कुठे कुठे बाहेर या स्वरूपाची सेवा देणं सुरू केलंय का काय आहे? गोव्यात 1-2.5 वर्षात आम्ही नंबर 1 आउटडोर एक्सपिरियन्स आहोत. आणि हे कारण आमचे जे गेस्ट आहेत त्यांना आमचे रँकिंग, आमची फीडबॅक, आमचे रिव्ह्यू पंचतारकी दिले. वाह वाह, व्हेरी गुड. आता ही सर्व्हिस आम्ही 9 राज्यात चालवतो. राजस्थानमध्ये, हिमाचलमध्ये, कर्नाटकामध्ये, कोचीनमध्ये, पॉंडिचेरीमध्ये. आणि लवकरच आम्ही पूर्ण भारतभर ही सर्व्हिस लॉन्च करणार. महाराष्ट्रामध्ये मी अनुभवलं होतं की सह्याद्रीच्या रेंजमध्ये मुंबई टू महाबळेश्वर काय झालं त्याचं प्लॅनिंग? हो, एकदम. माझी टीम ह्या वेळेला मुंबईमध्ये बसली आहे. कारण मुंबईसुद्धा एवढं रिच आहे कल्चर आणि हेरिटेजमध्ये, ते आम्हाला लोकांना दाखवायचं आहे. सो मुंबई, लोणावळा, महाबळेश्वर, अलिबाग ही जागी आम्ही शॉर्टलिस्ट केली आहे आणि लवकरच ऑक्टोबर-नोव्हेंबरच्या महिन्यात आम्ही तिकडे लॉन्च करणार. खरं तर ही एक वेगळी सेवा आहे. या सेवेचा लाभ नक्की घ्यायला पाहिजे. त्याचं कारण असं की तुम्ही प्रदूषणाला कुठल्याही प्रकारचं थारा न देता इथलं हेरिटेज, त्या जिथे जिथे जाल तुम्ही तिथलं हेरिटेज अनुभवू शकता, तिथलं कल्चर अनुभवू शकता, तिथलं जेवण पाणी हे अनुभवू शकता. खरं तर पर्यटन ही माणसाची गरज आहे. खरं तर कोरोना असल्यामुळे आपण ह्या सगळ्या गोष्टींपासून अनेक दिवस झालं घरामध्ये आहोत. आता कोरोना थोडा बहुत कमी होईल. मला वाटतं की कोरोना संपूर्ण नाहीसा व्हावा, कारण अनेक लोकांना अशा प्रकारच्या सेवा अनुभवायच्या आहेत. आणि गोव्यातली ही एक आगळी वेगळी सेवा आहे. गोव्यात असाल तर गोव्यात एन्जॉय करा. गोव्याच्या बाहेर मुंबई किंवा वेगवेगळी जी 9 राज्य आहेत तिथं जर जाणार असाल तर तिथं ही जी V-Live ही जी सेवा आहे, सायकल सेवा आहे, इलेक्ट्रिक सायकल सेवा आहे, ती अनुभवायचा प्रयत्न करा.